हे माझ्या प्रिय बाळासाठी. कळलं नाही माझ्या कुशीतून उशीवर कधी गेलास, तेव्हा जाणवलं तू थोडा मोठा होऊ लागलास. आजवर फक्त आमच्यासोबत ट्रिपचा आनंद घेत गेलास, पण आज काहीतरी वेगळं आहे. आज पाखरांच्या थव्यांसारखं पंख पसरून आकाशाला गवसणी घालत तू आम्हाला हसत बाय करून पिकनिकला निघून गेलास. आज मम्मा डॅडाशिवाय हा दिवस तू जगणार आहेस. तुझ्या मित्रमैत्रिणींसोबत, तुझ्या गुरुजनांसोबत जीवनातला हा पहिला विलक्षण अनुभव तू घेणार आहेस. या दिवसाचा आनंद तू फक्त घेणार नाहीस, तर या आनंदाची उधळण तू करणार आहेस. हो बाळा, तू आता थोडा मोठाच होत आहेस आणि तू राणीच्या बागेत गेल्याचा खूप आनंद आहे, पण थोडी काळजीसुद्धा मला वाटत आहे. सो एन्जॉय युअर डे. कम सून. लव यू माय बेबी.